सबात न्यूज नेटवर्कमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात सबात न्यूज नेटवर्कचे खास बुलेटिन. आज शनिवार 29 मे रोजी दुपारी 3च्या सुमारास मालेगाव आग्रा रोडवरील एकता हॉटेलचे स्लॅब कोसळून एक व्यक्ती ठार तर एक गंभीर जखमी झाला आहे. दुपारी 3च्या सुमारास सोसायटीच्या वादळी वारा वाल्याने या दुर्घटना घडली. अग्निशमन दल व पोलिसांनी घटनास्थळी भेट देत ढिगारा उपसण्याचं काम सुरू केलं. यात कोणी दाबले गेले आहे का याची खातरजमा करून घेण्यात आली. सबात न्यूज नेटवर्ककरिता खान नजमुल इस्लाम, मालेगाव.